5 o'clock का कर्ण दवरल्या मे 5, 6, 7, 8, 9, 10, 11 7 hours झाले 7 hours अंत झाला की ना आम्ही चेक करूया ना जाऊ ना फाल्यां सकाळी झाले हांवें सांगलें तांकां मर्या आदीन ते मास्क मेल्यान आयस्क्रीम आसा खाया म्हणून सांगून आयकना बघतो कॅली रेडी सर कॅली कोणाचं जाय रे आपण खाली गाऊन उतरली आपली गाऊन उतरली तू खाऊनच असते कॅन्डी रेडी झाली आमची आता ती जाऊन आणली पप्पा या कॅन्डी कुल्फी एकही येत आले 2 3 जर मागीर गोड जाता कशें साखर भितर गेल्या लस्सी मागीर घालूंक रे लस्सी डावट घेवची ती आतां निघन आफ्टरनून जाता ती आणि ही आमच्या चमकोची पिला आणि हवे हवे तशांच करचे नाही इल्ले नी इतली मोगान करीचे काले ए बा इतल्या कष्टाने केलंय पळे इतले बारीक करून करीचे इतले मोठे मोठे करून केलाय ये बे हवे तशांच केलं ते तू रिपीट करणंच आहे तिथल्यांच वेस्ट नाही करणं एनर्जी पुरा वेस्ट पहिल्यांचं पेन काढ दू इतले बारीक कंट्रोल साडो झाले कोणा करते की ते फोल्ड करीना नाही ते टायलर करून देतात टायलर नाही तर कोण आयन करतं असं अब्बा क्वेश्चन्स वाढते मुदा मुदा केलं पडे मुदा मुदा दिस इज द वे दिस इज द वे नो काले शॉप घे शेवटचे म्हणजे तुझी एक 4 साडी दाखय पडे हा कशी असतात बाई ओपन करना तशेंच रावता म्हाका एक ब्लॉग जाता तुझी साडी दाखय आणि पळया एक साडी संग्याची चप्पल्स पळया कोणाक तरी जाय जाल्यार सेल ते तर गुडू मात्र दोरला पिला दोन तिलान दवरून पळे हे आमच्या प्रोफेसरांचे टेबल कसे असतात कितले का फ्री नाही ते ना ते एक सविता आणि एक कविता सविता आणि कविता सीता आणि बाकी वर झाले मेरे बॉयज झाले हरीश आणि गिरीशा लिंग बदलावणे झाल्यार नाव चेंज तोंड बोले पण करता ही पर्शियन सेमी पर्शियन क्रॉस ती क्रॉस क्रॉस ब्रीड फ्री कोणाक जाय काले सांग सांग म्हाका जायनातले टी शर्ट्स आनी उरोवन थंय रास घाला तुका जावचे तू काड ताका जावचे ताका दी कोणाय की जायनातले वल्लाग आनी बशी तुझे आज एक रूम टूर करियांगे ये अचानक डिंपे ಮುಂದುವರ್ಲೆ 2006 आतापर्यंत का 19 इयर्स झाली नाही टीनेज मुग्ध आली 19 लास्ट डिंपी डिंपीचे गन मिलिटरी तुमचे काले रूम टूर करियांगे ते तुका दिलांगे तुका काले म्हणले दाखय
सिस्टर इन लॉ ची वस्तू आहे पण आता एक शोधून कसा ते वेळेला आपल्याला का पिकनिका बसून कसा ये मुझे ना वही रेशमा सुत्ता ना मेरा 36 मुझे नहीं है. वही ये मुझे हाँ सुत्ता ना रेशमा हाँ पैंट ना म्हणाले त्याच्या कपाटावर धरला ते वस्तू खात ते माहिती आहे तू लव कोणाची वस्तू हाँ चिंता मुझे कहाँ दे दिसला मुझे अरे पैंट कपड पुरं बाहेर काढा कपडात असलं बाहेर काढताना डिग्रीचे पॅन्ट हाँ पूर्तो त्याचे लगे सामान असं म्हणजे पैंट दिसला ये उठ ना ते ये मुझे नहीं ते तिथलं ओढलं मुझे नाही ये त्या टाइमाचे मुझे ओढलं ना तिथलं नाही उडावते सर अरे मुझे दोन पॅन्टा मिळली 300 मिळाला त्या तुमच्या घरात सांगे म्हणून ते ब्लाउज नाही तू आमच्या घरात असला ते अंतून मात ते मिळतात कळला मुझे दोन त्याचे दान कर पिकनिक वचूंक आमचे टेंट सोदून आसा आमी ये तूं सोदू खंय दवरला करतो ना आनी सोदूक ये काढणं तंतून दवरले लगेच एकदा कन्याकुमारी वचून कन्याकुमारी कन्याकुमारी ये काय रे स्पाइडरमॅन हे जॅकेट स्पाइडरमॅन जॅकेट कन्याकुमारी किती ते दर्द सड उटी येताना गेलो विसरून उटी आगे म्हणून आता येते असं हात काही असं ये बाईल तुम्ही येतात की रे टुराक हा असं होतं काही असं आणि किती दोन आता नाही तू काढले तीन नाही तो दोन होते ये असो अच्छा असे करणे उटी आंगी उटी आंगी संग टेंट टुराक असो नेक्स्ट टूर केदार काढे म्हणून बोलतो ओपन करते ये टेंट असा पडे कशा असा हंगाचे टेंट नाहीये UAE चे टेंट कोणेंगे आडने दवरला आणि आमका नेक्स्ट लॉगर ओपन करता सगळे दाखयता तर खूप जाईना आमकां पिकनिक जाईना आमचे पिकनिक जाईना ते असेंबल करताना येताना आम्ही दाखयता पिकनिक कसं जसं हे असले आता ते जरा पिकनिक कसं या टेंटाचे नाव असं सफारी आमचा
A few moments later. आमच्या स्टार फ्रूट आमच्या घरच्या इथला आमच्या गंगनात एक रूख असं स्टार फ्रूट असं तो आम्ही आयल्यावर स्टार फ्रूट काढणं गार्डन गार्डन दर हो प्लास्टिक आणि माडो वयर शनी वयर आणि वयर वयर आमचं मात इशिन इशिन वयर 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 ಹೆಂಗೆ वयर वयर हां तिशिन तिशिन इशिन हां देत देत ते करणे निಮಗೆ करणे काढून मग समजा मम्मा जाऊ ना ते करणे जावला ते ओ तेणे मँगो रोक आसा मँगो दिसतात मग मँगो कडी मम्मा मँगो आसा मागीर जॅक फ्रूट आसा आता एक स्टार फ्रूट मिळली आता इथली मीठ ताका इल्लेशें मीठ घाल ना खावया भुरगीं स्लॅबाक वचून मँगो काडला आसात एक काण सकयल घालो तरले काढू कसो लागत ते तरले काढू कसो लागत